जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहणारा आणि आतमध्ये भरभरून असा मसाला असणारा ज्वारीच्या पिठाचा मसाला पराठा. करायची पद्धत अगदी सोपी आहे. तेव्हा लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. याच्यावरती लोणी किंवा लोणचं घालायचं आणि तृप्त होईतोपर्यंत जेवायचं. काय मग आवडेल ना? बघा तुम्हीच आतला मसाला किती मस्त दिसतोय आणि खरपूस पण भाजला गेलाय. होय ना? 1 कप उकळलेलं पाणी आणि 1 कप ज्वारीचं पीठ वापरून गरमागरम आणि अगदी मसालेदार असे आपण आज ज्वारीचे फुलके करूया. जे तुम्हाला लाटून किंवा थापून दोन्हीही पद्धतीनं करता येतील आणि अगदी जोपर्यंत शिल्लक आहेत, तोपर्यंत मऊ लुसलुशीत राहतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1 थेंबही तेलाचा वापर न करता आपण हे फुलके करणार आहोत. फक्त लोणचं असेल ना किंवा शेंगदाण्याची चटणी तर बस. बाकी तुम्हाला भाजी, आमटी कशाचीही गरज नाही. एवढे चविष्ट मसालेदार हे ज्वारीचे फुलके तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काय-काय घातलं, कसं घातलं ना, सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असे हे सगळे मसाले घालून छान असं पीठ दडपून ठेवायचं. लागेल तसं मळून घ्यायचं आणि गरम-गरम करत-करतच जेवायला बसायचं. तर चला करायला सुरुवात करूया. तर इथं मी गॅस पेटवून घेतलाय आणि नंतर एक मोठी कढई ठेवली. कढईमध्ये 1 बाउल भरून म्हणजेच 1 कप पाणी घालून घेतलं. पाण्याला छान उकळी आली पाहिजे बरं का. असं खळखळून पाणी उकळलं की त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं. आता नंतर ना मी इथं सगळे मुलांच्या आवडीचे मसाले वापरलेत. म्हणजेच ओरिगानो 1 चमचा, पिझ्झा मिक्स मसाला 1 चमचा, धनेपूड 1 चमचा आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली ताजी-ताजी हिरवीगार कोथिंबीर. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर इथं 2 ते 3 चमचे कसुरी मेथी घालून घ्यायची आणि पाणी चांगलं उकळून घ्यायचं. आता या उकळत्या पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं. ज्वारीचं पीठ घातलं, की गॅस बारीक करायचा आणि छान असं पीठ सगळं हलवून घ्यायचं. हो, हे पीठ थोडंसं कोरडंच राहतं. काहीच हरकत नाही, कारण आपल्याला नंतर ते मळून घ्यायचंय. आत्ता फक्त आपण हे दडपून घेणार आहोत. छान असं पीठ हलवायचं. सगळे मसाले मुलांच्या आवडीचे आणि अगदी चमचमीत आहेत. त्यामुळं हा ज्वारीचा फुलका अगदी चविष्ट होतो. म्हणजे घरामध्ये जर का कोणी भाकरी खात नसेल ना, तर त्यांना भाकरी वेगळ्या मार्गाने पोटात घालायचा, हाच एक खरा उपाय आहे बरं का. आता 1 चमचाभर मिरी पूड घालायची आणि सगळं साहित्य हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये जर का तुम्हाला थोडासा तिखटपणा हवा असेल ना, तर हिरव्या मिरचीचा ठेचा जरी घातलात ना, तरीही चालेल बरं का. आता हे कढईमधले पीठ जे आहे, ते आपण परातीमध्ये काढून घेऊयात. सगळं पीठ व्यवस्थित काढून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी घ्यायचं. लागेल तसंच पाणी घालून पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं बरं का. अगदी व्यवस्थित मळायचं. याच्यामध्ये ना आत्ता गाठी आहेत. पण जसं-जसं आपण ते मळून घेऊ ना, तसं-तसं या गाठी सगळ्या मोडल्या जातात. पीठ छान हलकं आणि चविष्ट तयार होतं. आणि तुम्हाला सांगू का, की ह्या फुलक्यांचं वैशिष्ट्यच आहे, की जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल ना, तेवढे मसाले छान मुरतात आणि मस्त अशी चवदार हे फुलके तयार होतात. आणि हे पीठ छान तयार होण्यासाठीच आपल्याला हे जरा जास्तीच मळून घ्यायचे. तर पाण्याचा हात लावून पिठाचा छान गोळा तयार करून घेऊया. आता बघा, मस्त जेवढं मळून घेऊ ना, तेवढं पीठ छान होतं बरं का. तर आता या पिठाचे ना, बरोबर छोटे-छोटे 6 गोळे झालेत. म्हणजे याच्यापासून 6 फुलके तयार होणार. तर या प्रमाणामध्ये तुम्हाला हवं ना, तेवढं तुम्ही पीठ तयार करून घेऊ शकता. तर आता याचे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर का भाकरीसारखं थापायचं असेल ना, तरी थापू शकता. नाही तर पोळपाट लाटणं घ्यायचं आणि पोळपाटावरती पीठ पसरवायचं. त्याच्यावरती ह्या गोळ्याला पलटी करून दोन्ही बाजूंनी पीठ लावायचं. छान असा हा गोळा लाटून घ्यायचा. आता हे भाकरीचं पीठ आहे. याच्यामध्ये आपण दुसरं पीठ कुठलंही वापरलेलं नाहीये. त्यामुळे या पिठाला थोड्याशा चिरा पडतात. पण काहीच हरकत नाही. आहे तसाच आपण फुलका छान असा भाजून घेणार आहोत. जसं खरपूस भाजू ना, तसं मस्त छान लागतो. जेवढं शक्य आहे तेवढं पातळ लाटून घ्यायचा बरं का. बघा मस्त असा फुलका तयार आहे. हा अलगद हाताने फक्त लाटा म्हणजे जास्ती तो
मोडणार नाही. मध्ये-मध्ये आपला हात पण फिरवायचा आणि कडा एकसारख्या करायच्या. बघा, छान असा फुलका तयार झाला. आता तवा तापत ठेवूया आणि तापलेल्या तव्यावरती भाजून घेऊया. अजिबात आपण पाणी पण लावणार नाही आणि तेल पण लावणार नाही. बिना तेलाचा डाएटचा मस्त हा फुलका, मसाला फुलका कसा वाटला? मला कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तर तुम्ही बघा, एक बाजू आपली छान भाजून झालेली आहे. दुसरीही बाजू भाजून घेऊयात. 2 वेळा, 3 वेळा पलटी करून छान असं भाजून घ्यायचं. फुगतो आणि नाही फुगलं ना, तरीसुद्धा अगदी खरपूस आणि मऊसूत होतो. दाखवते मी तुम्हाला आणि जोवर शिल्लक आहे ना, तोवर तो आहे असाच मऊ राहतो. म्हणजे तुम्ही सकाळी करून डब्याला सुद्धा देऊ शकता, एवढा हा सॉफ्ट राहतो बरं का. तर चपातीचे फुलके म्हणजे कणकेचे फुलके जे असतात ना, त्यापेक्षा हा ज्वारीचा फुलका एकदा करून बघा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हा जर का तुम्ही रोज सकाळी खाण्यात ठेवलात ना, तर एका महिन्यामध्ये तुमचं 5 किलो वजन कमी व्हायला मदत होते. चला, करायचं का ट्राय? करून बघा ना. नाश्त्याला रोज हा फुलका करून खाऊन बघा. अट मात्र एकच आहे, की दिवसभर पुन्हा चपाती खायची नाही. फक्त हा फुलका नाश्त्याला खायचा आणि रात्रीचं जेवण जे काही तुम्हाला हवं ना, ते तुम्ही जेवायचं. मध्ये-अधे सुद्धा चिरमुऱ्याव्यतिरिक्त दुसरं काही खायचं नाही. ट्राय तर करून बघा. तर बघा, मस्त आता ही जाळी जी आहे त्याच्यावरती मी हा फुलका टाकते आणि दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस असा भाजून घेते. आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे याच्यावरती लोणी किंवा तूप घालून जर खाल्ला ना, तर आहाहा! एकदम मस्त लागतो बरं का. तर असे 6च्या 6 फुलके मी तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा बरं का. तर ज्वारीच्या पिठापासून मस्त असा हा चविष्ट मसाला फुलका तयार आहे बरं का. तर चला पटकन जेवायला घ्या. असे फुलके करत-करतच जर का जेवायला बसले ना, तर कधी खाऊन संपले ना हे सुद्धा कळत नाही. आणि जर का तुम्ही हे करून डब्यामध्ये एखादा रुमाल पसरलात आणि त्या रुमालावरती जर का झाकून ठेवलेत ना, तर अगदी संध्याकाळपर्यंत किंवा जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत अगदी सॉफ्ट राहतात. दाखवते हो तुम्हाला. तर तव्यावरती आता हे छान सगळे भाजून झालेले आहेत. आता जाळीवरतीच मी खाली काढून ठेवले होते. बघा किती छान खरपूस भाजलाय की नाही. आता हा जो आहे ना, बघा किती सॉफ्ट आहे की नाही. अगदी रुमालासारखा. तेवढाच पातळ, तेवढाच सॉफ्ट आणि आतमधला मसाला बघायचा का तुम्हाला? चला दाखवते. तर हा जो आहे ना, तो आपण 2 भाग करूयात आणि आतमध्ये उलगडूयात. बघा बरं, आतमधला मसाला सुद्धा किती सुंदर दिसतोय की नाही आणि हाच मसाला चटपटीत असल्यामुळे सगळ्यांना आवडतो. तर चला पटकन व्हिडिओ लाईक करा बघू.